पहिला प्रश्न अर्थात निर्माते म्हणून शरद पोंक्षेंना विचारतो की जयवंत दळवींच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं त्यांच्या अनेक गाजलेल्या नाटकांपैकी फक्त पुरुष हेच नाटक तुम्ही का निवडलं? खरं तर पुरुष हे नाटक निर्माता म्हणून मी निवडलेलं नाही आहे. हे श्रीकांत तटकरे यांनी हे पुरुष माझ्याकडे घेऊन आले. मी एक दुसरंच नाटकाची निर्मिती करणार होतो, पण काही कारणाने ती जमली नाही आणि मी ते नाटक करत नाही आहे हे जेव्हा श्रीकांत तटकरेंना कळलं तेव्हा ते मला त्यांनी संपर्क केला आणि मला म्हणाले की ते करणार नाही आहेत का तुम्ही, तर मग आपण पुरुष करूया. असं ती सुरुवात झाली. त्यामुळे मूळ पुरुष तिथून ह्या पुरुषाकडे आला, त्या पुरुषाकडून. हां, जयवंत दळवींचं जन्मशताब्दी वर्ष, त्यामुळे त्यांचं एखादं नाटक करावं. कुठलंही जुनं नाटक गाजलेलं पुन्हा करताना, त्याचं पुनरुज्जीवन करताना माझं वैयक्तिक मत आहे की ते नाटक जरी ते 40-50 वर्षांपूर्वी केलं गेलेलं असलं तरी त्याचा विषय जुना नसावा, तो कालबाह्य झालेला नसावा. केवळ ते जुन्या काळातलं आहे, ते खूप गाजलेलं होतं, पण त्याचा विषय आता पूर्णपणे कालबाह्य झालेला आहे. आता अशा घटना घडत नाही, असं काही होत नाही, समाज बदलला आहे, तर मग ते नाटक करण्यात मला स्वतःला काडीचाही रस नाही आहे. असा विषय असावा की जो कालबाह्य झालाच नाही. आणि मग अशी दळवींची कुठली नाटकं, तर मग अशी त्यांची प्रकर्षाने दिसतात, डोळ्यासमोर येतात ती 2 नाटकं, एक पुरुष आणि दुसरं कालचक्र. या दोन्ही नाटकांचे विषय हे दुर्दैवानं म्हणा किंवा नाटकवाल्यांच्या सुदैवानं म्हणा हे कालबाह्य ठरत नाहीत. समाजाच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी घटना आहे की पुरुषचा विषय खरंच तर कालबाह्य व्हायला हवा. आता कुठे बलात्कार वगैरे होतात स्त्रियांवरती. आता हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुस्थान आहे, ह्या इथं बलात्कार आता होत नाही. अशी परिस्थिती निर्माण व्हायला हवी होती, पण दुर्दैवानं ती झाली नाही. झाली नाही ह्याच्यापेक्षाही भयंकर परिस्थिती बनली की 40-50 वर्षांपूर्वी जी परिस्थिती होती, स्त्रियांवरच्या अत्याचारांची संख्या उलटी जास्त वाढली. स्त्रिया सुरक्षित नाहीत, ही फार खेदकारक अशी परिस्थिती आहे. त्यामुळं यातला जो मुख्य विषय आहे स्त्रियांवरील अत्याचार, आणि दुसरा स्त्रियांवरील अत्याचार मांडत असताना ज्या मार्गाने दळवींनी या नाटकाचा प्रवास केला आहे तो आहे जातीभेद, जातीद्वेष, उच्चवर्णीय आणि दलित यांच्यातला जातीभेद, आणि प्रकर्षाने ब्राह्मण आणि दलित, आणि इतक्या खुलेपणाने जे ॲक्च्युली समाजामध्ये आपण बोलतो, जी वाक्य आपण खरोखरच बोलतो, म्हणजे एखाद्या सामान्य ब्राह्मण, टिपिकल ब्राह्मण कुटुंबातल्या बाईची मुलगी जर दलित मुलाच्या, महाराच्या, मांगाच्या, एखाद्या भंगी माणसाच्या मुलाच्या प्रेमात पडली तर तिची आई जी रिॲक्ट होईल तशी या नाटकातली बाई रिॲक्ट होते. प्रचंड मोठा समाजाला आरसा दाखवणारा हा विषय आहे. त्यामुळे ही 2 नाटकं आम्ही करायचं ठरवलं, आणि मग त्यातलं पहिलं नाटक आपण पुरुष करूया, आणि म्हणून पुरुषची निर्मिती सुरू झाली. मग दिग्दर्शन कोणाकडं द्यायचं, पहिल्यांदा डोक्यात होतं की तरुण कोणीतरी नवीन दिग्दर्शक असावा, नवीन आत्ताच्या काळातला 30-35 वर्षाचा, जो ज्याला 40 वर्षापूर्वी नाटक जन्माला आलं तेव्हा त्याचा जन्म नसेल झालेला, जेणेकरून तो वेगळ्या पद्धतीने या विषयाकडे बघेल बसवताना. मग अशा काही तरुण दिग्दर्शकांशी आम्ही संपर्क साधला, पण त्यांच्याकडे वेळ नव्हता, काहींची इच्छा नव्हती. त्यामुळे ते बारगळलं, आणि आम्हाला काही झालं तरी डिसेंबर महिन्यामध्ये हे नाटक रंगभूमीवर आणायचं होतं. त्याच्यामुळं मग आता काय करायचं, तर मी याच्या आधी 2 नाटकं
राजन ताम्हाणेंच्या दिग्दर्शनाखाली काम केलं. एक रीमाताईबरोबरचं नाटक, झाले मोकळे आभाळ आणि तू फक्त हो म्हण, अशी 2 नाटकं मी, त्याचे दिग्दर्शक राजन ताम्हाणे होते. आणि मी स्वतः दिग्दर्शित केलेली 2 नाटकं, त्याचं प्रकाशयोजना राजन ताम्हाणेंनी केली होती. आणि या उपर जाऊन राजन ताम्हाणेंची आणि माझी एक 25 वर्षांची जुनी मैत्री आहे. आणि माझ्या डोक्यात राजन ताम्हाणे आले आणि मी त्यांना विचारलं, तर ते नेमके एक नवीन नाटकाचे तालिमीना सुरुवात करणार होते. पण पुरुष करायला मिळते म्हटल्याबरोबर त्यांनी त्या नाटकाला पुढे ढकललं आणि पुरुष करायला घेतलं. त्यामुळं दिग्दर्शक नेमला गेला राजन ताम्हाणे. त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं, कारण माझ्याकडे नाटक आलं म्हणजे गुलाबराव मी करणार हे नक्की होतं. आता या नाटकातली बाकीची पण पात्रं अत्यंत महत्त्वाची आहेत आणि ती त्या काळात ज्यांनी केली, त्या भूमिका ज्यांनी केल्या, त्या आईचा रोल उषा नाडकर्णींनी केला होता, गुलाबराव नाना पाटेकरांनी केला होता. नंतर अंबिका जी आता स्पृहा करते, तो रोल रीमा लागूंनी केला होता. आत्ता आपल्याला रीमा लागू, नाना पाटेकर, उषा नाडकर्णी आत्ता 2025ला ही खूप उत्तुंग नावं आहेत. पण हे नाटक जेव्हा आलं ना 1980-82च्या काळात, तेव्हा हे खूप मोठे दिग्गज अभिनेते नव्हते, एवढे लोकप्रिय हे नव्हते. ह्या नाटकामुळं यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर मग ह्या भूमिका कोणाला करायच्या, तर मग सगळ्यात पहिलं कास्टिंग झालं ते चंद्रकांत गोखलेने त्यावेळेला वडिलांची भूमिका केली होती. अफलातून करायचे ते काम. तर ती भूमिका कोण करेल आत्ताच्या काळात, तर आमच्या सगळ्यांसमोर एकच नाव आलं. म्हणजे मी आता पत्रकार परिषदेत टिपिकल बोलतात तसं नाही सांगत आहे. एकतर मी असलं टिपिकल मला बोलता येत नाही, जे आहे ते आहे. तर अविनाश नारकर, ह्याची 2 महत्त्वाची कारणं. अविनाश नारकर ह्या अभिनेत्याबरोबर 1989 पासून माझा नाळ जोडला गेला, तो BST-मुळं. आम्ही दोघेही समवयीन आहोत, एकाच वर्षी जन्माला आलेले आहोत आणि एकाच वर्षी आम्ही दोघं BST-मध्ये नोकरीला लागलो. आणि एकाच वर्षी बेस्ट कला क्रीडा मंडळामध्ये प्रल्हाद मयेकरांच्या नाटकामध्ये पहिल्यांदाच एकदाच आम्ही काम केलं. आणि त्याच्यात ते वडील होते माझे, मी मुलगा होतो, 1989. त्यामुळं हा कलाकार काय रेंजचा आहे हे मी ओळखलेलं होतं, मला माहीत होतं. ते मी फार जवळून त्याला तालमीतून सलग 3 नाटकं राज्यनाट्य स्पर्धेची आम्ही केली होती. तेव्हा मला माहीत होतं की आम्ही काय करू शकतो. म्हणलं अविनाश करेल. आणि आत्ता त्याची म्हणजे 1989चा अविनाश नारकर जर असता तर मी अजिबात त्याला घेतला नसता, कारण तो मस्त गुटगुटीत होता तेव्हा. म्हणजे आता मी कसं आहे छान, तसा तो होता. तर असं आम्हाला नकोय. अण्णासाहेब आमचे असे नाही. पण त्यांनी जी काय स्वतःला मेंटेन केलंय त्याच्यामुळं तो काय असतं ना, अभिनेता खूप उत्तम असेल पण तो फिजिकली पण त्या रोलला सूट व्हावा लागतो. म्हणजे तो आल्या आल्या अभिनय लगेच सुरू नाही करत. तो आल्या आल्या त्याच्याबद्दल जे बोललं गेलंय त्याला हा माणूस सूट आहे की नाही ते पहिल्यांदा बघितलं जातं. म्हणजे हफलातून अभिनेता आहे म्हणून निळूभाऊंना कोणी भीम नाही बनवणार. तसं आहे. आणि सगळ्याच बाबतीत अविनाश या रोलला इतका चपखल बसणारा होता. त्याला विचारलं आणि जाहीरपणे त्याचं ऋण व्यक्त करतो मी. आज संधी मिळाली मला. आज तागायत म्हणजे आता काहीतरी आमचे 45 प्रयोग झाले. आज 46वा गोव्यातला पहिला प्रयोग. आज तागायत या नाटकाचं मानधन किती घेणार हे त्यांनी आज तागायत सांगितलेलं नाही आहे. 45 प्रयोग होऊन गेल्यावर या आत्ताच्या अत्यंत कमर्शियल जगामध्ये तारीख आणि नाटकाचे स्क्रिप्ट पण नट नंतर वाचतात, पहिल्यांदा मानधनाची बोलणी करतात. आणि या माणसाने शरद मी सांगणारच नाही तुला, जे जे तुला वाटेल, तुला तुझ्या ज्या गणितात जे बसेल ते तू काय देशील ते मी विचारणार पण नाही. आणि डिसेंबरपासून मी त्याला जे काही मानधन देतोय ती त्याची किंमत नाही. ती मी ज्या माझ्या सर्व कलाकारांना जे मानधन देतोय ही माझ्या मराठी नाट्यसृष्टीच्या व्यवसायाची उणीव आहे ती.
की त्याच्यापेक्षा माझी इच्छा असून मी देऊ शकत नाही. 1.5-2 लाख रुपये बुकिंग असतं, त्याच्यामध्ये मी जर मला खूप वाटतं 50,000 रुपये द्यावे, मी नाही देऊ शकत. मला खूप वाटतं की गोव्याला मला या सगळ्यांना विमानाने घेऊन यायचं, विमानाने परत घेऊन जायचं, मी नाही करू शकत. इच्छा खूप आहे पण तसं बुकिंग होत नाही. शेवटी गणितं सगळी पैशाचं सोंग नाही आणता येत आणि त्याच्यामुळं फुल न फुलाची पाकळी मी या सगळ्यांना देतो. आणि हे सगळीच जणं, सगळीच म्हणजे अनुपमा पण खूप सिनियर आर्टिस्ट आहे, खूप वर्ष काम करते ती, तिने पण एका शब्दाने मला विचारलं नाही. त्यामुळे हे मग अनुपमाचं कास्टिंग झालं, अविनाश झाला. आता महत्त्वाची रीमा, जिच्यावर अख्खं नाटक उभं आहे. अनेक मुलींना आम्ही स्पर्श करून बघितला, टपल्या मारून बघितल्या. मग कोणी कोणी इतकी मोठी तोंड उघडली की आमचे पायच लटपटले. म्हटलं बापरे, हिला एवढी नाईट दिली तर मी प्रयोग कशी करणार. असं सगळं करत करत मग माझ्या डोक्यामध्ये अचानक एक दिवस स्पृहा जोशी आली. कारण हिने हिचं पहिलं व्यावसायिक नाटक माझ्याबरोबर केलं आहे, लहानपण देगा देवा. तेव्हा त्याच्यात एक छान सुंदर रोल होता पण त्याची लांबी कमी होती, पण फार छान रोल करायची. लहानपण देगा देवा बाळासाहेब कोल्हटकरांचं नाटक आपण गोव्यात केलेलं आहे. त्याचा प्रयोग सुनील बर्वेची जी योजना होती ना 25-25 प्रयोगांची, त्याच्यामध्ये मी ते प्रयोग केलेले आहे तिथे. आणि स्पृहा त्याच्यानंतर अग्निहोत्रमध्ये माझ्याबरोबर काम करायची. मग स्पृहा माझ्याबरोबर रमाबाई रानडेंची भूमिका तिने केली उंच माझा झोकामध्ये. त्याच्यात रमाबाई रानडेंची भूमिकेमधली तिची मॅच्युरिटी दिसून आली एवढ्या लहान वयात. आणि परत शरीरयष्टी सगळंच बघावं लागतं. परत ती आपटे पण वाटली पाहिजे. ते आपटे कुटुंब आहे, कोकणस्थ ब्राह्मणाचं कुटुंब आहे. हां म्हणजे आता जाती मानत नाही पण कोकणस्थ म्हणून मी कुणाला तरी नाही ना उभं करू शकत. तर ते एक्सेप्ट पण व्हावं लागतं ना. तर असं सगळं बघितल्यावरच पुराला विचारूया म्हटलं. आणि हिनी पण एका शब्दात पुरुष करायचे, अंबिका करायचे, मी करायला तयार आहे. काही विचारलं नाही. म्हटलं पण मानधनाचं काय, शरद काका तू देशील ते. हे मी नशीबवान आहे की मला सगळे असे कलाकार मिळाले. हां मग ती थोडीशी टंच दिसणारी अशी एक त्यांची मैत्रीण आहे, ती कोण. मग मात्र आम्ही थांबलो कारण आमच्या डोळ्यासमोर कोणीच येईना. मग आम्ही सरळ ऑडिशन्स घेतल्या आणि याच्यानंतरची जी 2 पात्र आहेत आमची, पात्र म्हणजे उत्तम अभिनेते आहेत, आपण पात्र वेगळ्या अर्थाने पण म्हणतो. त्या निषाद भोईर आणि नेहा परांजपे. जर इथं उठून नमस्कार. आम्ही उठून नमस्कार करायला म्हटलं, दोघांनी केला. म्हणजे किती आज्ञाधारी असेच हवे होते कलाकार आम्हाला की जे आमच्या आज्ञेत राहतील. 4 वाजता यायचे, तयार व्हा, तयार झालेत, कधी अडचण नाही कसली. आणि काम चांगलं करणारे असे आम्हाला हवे होते. अशी आमची टीम, पुरुष ते कलाकार. एवढं मी एकाच प्रश्नाचं उत्तरात सगळं सांगून टाकलं. बघा खरं म्हणजे माझा आभार प्रदर्शनापर्यंत आलात तुम्ही आता.